हा खूप मोठा विजय आहे. आपण बघितलं की इतका मोठा जल्लोष आहे. हा जल्लोष आपल्याला दर्शवतो की भीम सैनिक हा कधीही संघर्षातून विजय प्राप्त करतो. काय सांगाल आजच्या विजयात? केंद्रात उभा राहिलेला मनोज गरबडे सांगता सैनिक दलाचा लढाऊ योद्धा आहे. त्याला माझा क्रांतिकारी सॅल्यूट आहे. त्यांनी जी क्रांती केली त्या क्रांतीने देशाला कोणत्याही नेत्याला आणि संघटनेला जमलं नाही. केंद्रात उभा राहिलेला हुकुमशाहीचा आजगर कापण्याचं काम मनोज गरबडेंनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी जी हुकुमशाहीच्या माध्यमातून आंदोलकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होता तो प्रयत्न हाणून पाडण्याचं काम आज आंबेडकरी जनतेने केलेलं आहे. हे देशावर सर्वात मोठं संकट होतं हुकुमशाहीचं, दानाशाहीचं, दादागिरीचं. हे उद्ध्वस्त करण्याचं काम भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या पूर्वसंध्येला मनोज गरबडे आणि आंबेडकरी जनतेने केलेलं आहे. हे फक्त एक प्रकरण नाही तर या प्रकरणाला मी व्यापक दृष्टीतून बघतोय. देशात उभा राहिलेली हुकुमशाही आणि अराजकता उद्ध्वस्त करण्याचं काम संविधानाने केलं. आज समाजानं हे दाखवून दिलं. समाज, संविधान, वकील आणि एकजूट या ताकदीने हातात निळा झेंडा, जय भीमचा नारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, या आमच्या लढ्याने हा लढा जिंकलेला आहे. या सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी अनुयायांना, भीम सैनिकांना, पुण्यातल्या पिंपरी चिंचवडतल्या रात्रंदिवस लढणाऱ्या तरुणांना, हे तरुण कुठं बटीक झाले नाही, कुणाच्या पाया पडायला गेले नाही, कुणाकडे भीक मागाय गेले नाही. कारण मनोज गरबडेंनी सांगितलं होतं, मनोज गरबडेला एक तू विश्वास आहे. आजचा कार्यकर्ता नाहीये, क्रांतिकारक कार्यकर्ता आहे, तो लढतोय. आणि त्यांनी हे अतिशय नियोजितपणे आंदोलन केलं. आणि त्याला हे सुद्धा माहित होतं, माझा विजय, माझे बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान करणार आहे. त्या संविधानाच्या बळावरती त्यांनी हे आंदोलन केलं. कुणाच्या मध्यस्थीने आमचा मनोज सुटलेला नाही, कोण्या सुपारीबाजामुळे आमचा मनोज सुटलेला नाही, कोण्याही पक्षामुळे मनोज सुटलेला नाही. या पिंपरी चिंचवड मधल्या वकिलांमुळे मनोज सुटलाय, या संविधानामुळे मनोज सुटलाय आणि बाबासाहेबांच्या अनुयायांमुळे, जय भीमच्या नाऱ्यामुळे मनोज सुटलेला आहे. त्या सगळ्यांना माझा, या सिन्नाक महाराजांच्या अवलादींना क्रांतिकारी जय भीम गावतो. आम्ही दाखवून दिलंय, नरेंद्र मोदीला दाखवून दिलंय, मोहन भागवतला दाखवून दिलंय, चंद्रकांत पाटलाला दाखवून दिलंय, गृहमंत्री अमित शहाला दाखवून दिलंय, राज्यपालाला दाखवून दिलंय. कोणती यंत्रणा येऊ दे, झुकेगा नाही साला, हे आज आम्ही सिद्ध करू. बाकी 3.5 फूट काय म्हणला, त्याला एका झापडीत 3 फूट घातला ते गायबच झाला. त्यामुळे हे आमच्या घरात घुसायची धमकी देणारे, लोकशाहीमध्ये ते सगळं चालतं. महामानवांना समाजकंटक अपमानित करतील तेही चालतं. त्यांना काय फक्त माफीला नामा लिहिला की माफ होऊन जातं, पण आम्हाला जेलमध्ये टाकलं जातं. आजच्या या कोर्टाचा निर्णय समग्र देशभर लागू व्हावा आणि 353 मध्ये ज्या ज्या सामाजिक कार्यकर्त्यावरती गुन्हे दाखल आहेत ते सगळे मागे घेण्यात यावात. ही असणारी ऑल इंडिया पॅंथर सेनेची, समता सैनिक दलाची आणि समग्र आंबेडकरी अनुयायाची भूमिका आहे की 353 ने आम्हाला उद्ध्वस्त केलेलं आहे. आजच्या जजमेंटला समोर ठेवून 353 हे कलम बाजूला करावं आणि कार्यकर्त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणं थांबावं. शूरवीर मनोज गरबडे याच्या बाबतीत अनेक नेत्यांनी एक स्टेटमेंट दिलं की संस्कृती नाही. एका फाकड्याने तर तिथं बसून स्टेटमेंट काढलं की स्टंट आहे. तो एक म्हणतो स्टंट आहे, एक म्हणतोय शाही फेकणं संस्कृतीत बसत नाही. अनेक नेत्यांचे स्टेटमेंट बघितले, विरोधात बोलायचं पण शाही फेकणे काही हा संस्कृती नाही. त्या तमाम सगळ्यांना आम्ही सांगितलं आणि समर्थनात आंबेडकरी समाज उतरलाय. ही जी शाही फेकलेली आहे हे फक्त निषेध होता, प्रतिकात्मक आंदोलन होतं. स्टंट काय असतो आणि संस्कृती काय असते हे आम्हाला शिकू नका.
आमच्या मनोजने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या महाराष्ट्राची सत्ता मिळावी म्हणून काही केलेलं नाही, या देशात आमदार खासदार हो म्हणून काही केलेलं नाही. आमचे बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुलेंची अस्मिता उद्ध्वस्त करायला निघालेल्या प्रवृत्तीचं तोंड ठेचण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे अस्मितेसाठी हे आंदोलक मैदानात आलेले आहेत. या माध्यमातून त्या संस्कृतवाल्याला आणि त्या स्टंटवाल्याला मी आव्हान करतोय की तुमच्यासारखं आमच्या भीम सैनिकांनी आम्ही समाजासाठी लढत लढत मारणारे अवलादी आहेत. आम्ही सत्तेसाठी दंगली केलेल्या नाहीत. जो सुसंस्कृतीची भाषा करतोय त्यांची सगळी संस्कृती दंगलीची आहे. दंगलीमधून त्यांनी सत्ता मिळवलेली आहे. त्याच्यामुळे दंगलखोरांनी आम्हाला आंदोलनाची संस्कृती शिकू नये हे जाहीर करतो. आम्ही दाखवून दिलंय. आजगर कितीही बलाढ्य असू द्या, हुकुमशाही असू द्या, त्याला कापल्याशिवाय आम्ही लोकशाहीच्या आणि संविधानाच्या हत्यारात राहत नाही. आमच्या पाठीशी आमचा बाप उभा आहे आणि हातामध्ये संविधान आहे. कोणताच माईचा लाल या देशात आंदोलकांचा आवाज दाबू शकत नाही. ही आमची भूमिका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा आंबेडकरी एकजुटीचा आंबेडकरी एकजुटीचा जेव्हा समाजावरती अन्याय अत्याचार गेल्या 2.5 वर्षात मी सुद्धा फिरतो. मनोज गरबडे सुद्धा लढतात, अनेक आंदोलक लढतात, परंतु यांचा आवाज विधान भवनात जात नाही, संसदेत जात नाही. लढणारे यांचा आवाज तिथं पोहोचू देत नाही. त्याच्यामुळे समाजाने लढणाऱ्यांना बळ द्यावं, लढणाऱ्याच्या पाठीशी उभा राहावं. मी अनेक वेळा माझ्या भाषणात बोललोय की आमच्या आया बहिणीचं रक्त जर गाव कुसात निघत असेल तर कोणताच मायचा लाल आमदार खासदार राखीव मतदारसंघातून जातो, पण संसदेत आणि विधान भवनात बोलत नाही. लढणारे रस्त्यावरचे हे तरुण विधान भवनात गेले तर समाजावर अन्याय झाला तर विधान भवनात सुद्धा या मनवादी प्रवृत्तीच्या कमरात लाता घालण्याची ताकद या आंदोलकात असणार आहे. म्हणून आंदोलकांना बळकटी द्या, एवढंच असणारं आव्हान मी करतो आणि थांबतो. जय भीम. मनोज भाई आगे बढ़ो.